मोगाच्या भावानी बहिणीनो, आमच्या कॅथलिक मिशनरीचे व्हडले व्हडले कॉलेजेस असतात. मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, डिप्लोमा कॉलेज, ह्यात खूप पैसे लागतात. आणि फादर अलेक्स डिमेलो आणि बिशप तुमका केन्नाच इंजिनियर बनवूचं ना, नर्स बनवूचं ना, डॉक्टर बनवूचं ना, हे विसरून वतात. कित्याक ताका खूप पैसे लागतात. तुम्ही एक काम करायचे, फर्स्ट टू 10 स्टँडर्ड मराठी मीडियम शिकले तरी चालता, इंग्लिश मीडियम ना शिकले तरी चालता, आणि फक्त 12वी करायची. ट्वेल्थ करून जी आपली शिपाईची पोस्ट असता, कलेक्टरची शिपाईची पोस्ट, ती तुम्ही एक्झाम पास करूची. कलेक्टरची शिपाईची पोस्ट झाल्यावर तुम्ही किती झाला, तुमका पैसे मिळतील. 15,000 18,000 बेसिक म्हटले की तुमची कमीत कमी 30,000 सॅलरी जातील. 50% DA म्हटले तर 30,000 सॅलरी भरपूर असा. कलेक्टर जो PO जायचे, मग ग्रॅज्युएशन बाहेरून करायचे, एक्सटर्नल करायचे, आर्ट्समधून करायचे. एकदा ग्रॅज्युएट झाल्यात मग MPC UPCची तयारी करायची. पैसे तुमका असात, अभ्यास करायचो. NCERTची बुका घ्यायची, फर्स्ट स्टँडर्ड टू 12th स्टँडर्डची बुका घ्यायची. मिसाक ना गेले तर चालता, काय फरक पडत नाही. केन्ना तरी मिसाक वाचायचे. आणि चेडवांच्या पाठीमागे लागायचे ना, चेडवांकी विसरून वाचायचे. जोपर्यंत तुम्ही कलेक्टर जायत ना, पहिले कलेक्टरचं शिपाई जायचो, तुम्ही जाऊचे, मग कलेक्टर जाऊचे. आणि तुम्ही अभ्यास करायचे. आपले पुस्तक जंगलात वाचायचे, सुट्टी घ्यायची मस्तपैकी, आणि जंगलात वाचायचे. आणि NCERTची बुक असतात, फर्स्ट स्टँडर्ड 5वीपासून ते 12thपर्यंत जी NCERTची बुक असतात ती पास अभ्यास करायचे. चर्चाक ना गेले चलता, मिसाक वाचवायचे ना, कोणाच्या घरात वाचवायचे ना, कोणाच्या काजाराक वाचवायचे ना, काय ना. जोपर्यंत कलेक्टर जाईत ना, जोपर्यंत MPC UPC एक्झाम क्रॅक करत ना, तोपर्यंत खंय वाचवायचे ना. तुमका नावा दवरून देत, तुमच्या घरात तेच ना झालो तरी चालता, तुमचे ना कोणी उलयले तरी चालता, खंय वचोवचे ना. फक्त अभ्यास. आणि इंग्लिश मिडियम तुमका शिकवायचीच ना, कित्याक पैसे लागतात तिकडे. पण मराठी मिडियम मातशी खूप चांगले असा. आणि शिपाईची एक्झाम असतात ती पहिली क्रॅक करायची, मग स्वतः कलेक्टर जायचे. आणि अभ्यास पुस्तक सोडूची ना. पुस्तक हे तुमचे दोस्त, पुस्तक तुमचे देव, पुस्तक तुमचे सगळे तुमचे बुक. ओके. फादरांच्या नादाक लागू नका तुम्ही. तुमका ते केन्नाच इंजिनियर डॉक्टर केन्नाच बनवचे ना. तुम्ही गव्हर्नमेंटची एक्झाम असा, नॅशनल आणि स्टेटची असतात, ती तुम्ही पास करू पाहिजे. गॉड ब्लेस यू ऑल.